तुमच्या फॅमिलीमध्ये जे पण कोणी 10वी पास कोणत्याही लेवलचे खेळाडू मुलं मुली असतील ना, त्या सर्वांना ही रील आत्ताच शेअर करा, कारण त्यांच्यासाठी आसाम रायफल मध्ये परमनंट भरती निघाली, ज्यामध्ये महिन्याला पगार मिळेल 28 ते 32 हजार प्लस इतर भत्ते. आणि सर्वात खास म्हणजे या भरतीमध्ये तुमची कोणती लेखी परीक्षा होणार नाहीये. आणि ही भरती आसाम रायफलची रायफलमन किंवा रायफल वुमन जीडी खेळाडू या पदासाठी सुरू आहे. त्यासाठी शिक्षण फक्त 10वी पास लागते आणि प्लस तुम्ही यापैकी कोणत्याही लेवलला कोणत्याही स्पोर्ट्स मध्ये सहभाग घेतलेला असावा. म्हणजे तुम्ही शालेय खेळांमध्ये जरी सहभाग घेतलेला असावा तरी सुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तर यासाठी वयाचे अटी 18 ते 23 वर्षापर्यंत आणि या भरतीला तुम्ही 9 फेब्रुवारी पर्यंत ऑनलाईन अर्ज करू शकता. तर या भरतीला ऑनलाईन अर्ज करायची लिंक तुम्हाला याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना फॅमिलीमध्ये शेअर करा आणि असंच डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या.